नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। राणे बंधू आमने सामने, आमदार निलेश राणेंनी विषयच केला क्लोज। बांद्यात युवकाची आत्महत्या, व्हिडिओ करत आरोप। आणि वैभववाडी तरुणीचा आकस्मिक मृत्यू, हलगर्जीपणाचा डॉक्टरांवर आरोप। आता पाहूया सविस्तर बातम्या। निवडणुकीच्या निमित्ताने राणे बंधू आमने सामने ठाकणार आहेत अशा चर्चा राजकीय वर्तुळात उमटताना दिसतात। पत्रकारांनी आमदार निलेश राणेंना विचारलं असता त्यांनी हा विषयच क्लोज करून टाकलाय। हा प्रश्न पार्टीचा असून फॅमिलीचा नसल्याचं म्हणत त्यांनी चर्चांना पूर्ण विराम दिलाय। पाहूया। कोकण म्हटल्यानंतर कायमच नारायण राणे किंवा राणेंची जादू झालेली कोकणात। या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे दोन राणे बंधूंमधील संघर्ष आहे अशा पद्धतीची चर्चा आहे। आपण कसं पाहताय? बघा, तुम्ही TV9 जॉईन केला प्रश्न विचारता की माझा विषय तुम्हाला मी परवाही सांगतो। परवापासून माझ्या मनात हा विषय क्लिअर आहे। असं करू नका। हा विषय पार्टी लेवलवरचा आहे, फॅमिली लेवलवरचा नाही। तुम्ही जे करायचा प्रयत्न करताय ना, मला लक्षात येत आहे। मी विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट सांगतो साहेब, असं करू नका। हे काही विषय नाही, तसं काही गडबड नाही। पण तुम्ही काय करताय, तुम्ही फॅमिलीमध्ये घुसायचा प्रयत्न करताय कारण नसताना। आम्ही घुसलं चालेल का तुमच्या फॅमिलीमध्ये? सांगा कधीपासून घुसायचंय? असं नका करू। आपण प्रोफेशनल आहात, प्रोफेशनली हँडल करा। शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष अशी सगळे आपापली निवडणूक लढत आहेत। आम्ही दोघंच लढतोय का? नाही ना। हा प्रश्नच साहेब चुकीचा आहे तुमचा। कोणाविरुद्ध कोण नाहीये, प्रत्येक माणूस आपल्या पक्षासाठी शर्यतीत आहे। आणि असं कुठेच नाहीये की मी विरुद्ध कोणतरी आहे, असं कुठेच नाही, अजिबात नाही। तुम्ही किती जरी रंगवायचा प्रयत्न केला, निलेश राणेंच्या तोंडातून एक चकार शब्द या निवडणुकीत निघणार नाही, कुठल्याही विरोधाबद्दल किंवा कुठल्याही पार्टीबद्दल। आपण विकासाचा दृष्टिकोन घेऊन चाललोय साहेब। आपल्याला कोणी पार्टी जिंकली तर सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे, आपली शर्यत ती आहे। म्हणून नको त्या विषयांमध्ये ह्या निवडणुकीला ढकलू नका। जिल्हा परिषद अनेक वर्षांनंतर ती निवडणूक होणार आहे। आज जर आपण एक संघ राहून ती जिल्हा परिषद नाही जपली, अहो ती ऑपरेटिंग एजन्सी आहे जिल्हा परिषद। आमचा जो निधी वर्ग होतो ना, तो जिल्हा परिषदला होतो। 2 वर्षाचा कालावधी असतो जिल्हा परिषदला। पहिली आपण प्रोसिजर जाणून घ्या। जिल्हा परिषद जर अशी डिफंक्ट राहिली, नॉन फंक्शनल राहिली साहेब, सर्वात जास्त फटका जिल्ह्याला पडतो। म्हणून शर्यत ही नाहीये की निवडणुकीत काय होणार, सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही जिंकली पाहिजे। पावसामुळे दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। भात कापणीच्या वेळेस पाऊस पडल्यानं भाताला कोंब फुटल्याचं दिसतंय। त्यामुळे कृषी आणि महसूल विभागानं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ठाकरे सेनेचे दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गवस यांनी केली आहे। जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसानं सर्वत्रच हाहाकार माजवलाय। शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या पावसानं हिरावून घेतलाय। ऐन दिवाळी सणात भात कापणी आणि पोहे काढण्याच्या सीझनला पावसानं सर्व भात पिकाचं मोठं नुकसान केलंय। सर्वत्रच भाताला कोंब आल्यानं येथील बळीराजा मोठ्या संकटात सापडलाय। एवढा पाऊस पडत असताना नुकसानीचे पंचनामे होत नसल्यानं येथील ठाकरे सेनेचे दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गवस आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी दोडामार्ग तहसीलदार आणि कृषी विभागाकडे पंचनामे करण्याची मागणी केली आहे। विनायक, आताच एक सोशल मीडियावर व्हिडिओ फिरतोय, तो म्हणजे बांद्यातल्या युवकानं व्हिडिओ करत आत्महत्या केली आहे। आणि हा व्हिडिओ करताना त्यानं काही नावं सुद्धा घेतली आहे। नेमकं हे प्रकरण काय आहे आणि त्या युवकासोबत नेमकं काय घडलंय? निश्चितच जुईली बांद्यामध्ये काही महिन्यांपूर्वी काही व्यवसायावरनं वाद झाल्याचं समजतंय। ज्या युवकानं आत्महत्या केली तो आफ्ताब कमरुद्दीन शेख, वय 38 आहे त्याचा भाऊ अब्दुल रजाक शेख यांनी म्हटल्याप्रमाणे किंवा त्यांनी तसे आरोपही केलेत की काही लोकांकडनं त्याचा जो व्यवसाय होता तो लावण्यासाठी त्याला त्रास दिला जात होता। गेल्या 5-6 महिन्यातली ही घटना होती आणि त्यातनं नैराश्यातनं आज त्यांनी व्हिडिओ करत आत्महत्या केली। हा व्हिडिओ करत असताना त्यांनी काही बांद्यामधल्या लोकांची नावं घेतलेली आपल्याला दिसत आहेत, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा ती आहेत। सकाळी 5:30च्या दरम्यान आज ही घटना घडली।
त्यानंतर त्याला बांदा PHC येथे नेण्यात आलं. इथे तो म्हणजे तोपर्यंत जिवंत होता. त्यानंतर अधिक उपचारासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं आणि साधारण 11:30-12च्या सुमारास त्याचा म्हणजे गोव्याला नेत असताना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातच त्याचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर त्याचे जे कुटुंबीय आहेत किंवा नातेवाईक आहेत त्यांनी बांदा पोलीस स्टेशनमध्ये ते गेले, कारण त्यांच्याकडे एक व्हिडिओ आत्महत्येपूर्वीचा त्यांना सापडला आणि त्या संदर्भात त्यांनी ती मागणी केली. तसंच पोलिसांकडे त्यांनी ही मागणी केली की ज्या व्यक्तींची नावं व्हिडिओमध्ये घेतली आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. जोपर्यंत तो गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण जी बॉडी आहे, मृतदेह आहे, तो ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका संबंधिताच्या कुटुंबियाने घेतलेली दिसते. सगळे आता सावंतवाडी कॉटेज हॉस्पिटल इथे आहेत. स्वतः DYSP विनोद कांबळे यांच्यासह पोलीस निरीक्षक आमचे सावंतवाडीचे अमोल चव्हाण आहेत. ही सगळी मंडळी उपस्थित आहेत. काही क्षणात बांद्याचे पण PI इथे उपस्थित राहणार आहेत. प्राथमिक स्वरूपात बांद्यामध्ये आकस्मिक मृत्यूची जी नोंद आहे ती करण्यात आलेली आहे. मात्र जे कुटुंबीय आहेत मृत व्यक्तीचे किंवा ज्यांनी आत्महत्या केली आहे त्याचे, त्यांचं म्हणणं आहे की ज्या लोकांची नावं घेतली गेली आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, तोपर्यंत आपण मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव जे आहेत ते कॉटेज हॉस्पिटलमध्ये उपस्थित असलेले पाहायला मिळतात. पोलिसांनी सुद्धा त्यांची समजूत घालण्याची प्रयत्न केलाय की प्राथमिक स्वरूपातला गुन्हा दाखल झालेला आहे, व्हिडिओ समोर आलेला आहे, त्याच्यामुळे पुढील जी चौकशी आहे ती होणारच आहे. मात्र मृतदेह ताब्यात घेण्यात यावा आणि कोणताही वाद होऊ नये याचीही दक्षता घ्यावी, अशा पद्धतीचं आवाहन पोलिसांनी केलंय. प्रोसेस सुरू आहे. काही क्षणात बांदा पोलीस सुद्धा इथे उपस्थित राहणार आहे आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होणार आहे. जुईली, पण आता आत्महत्येमागील कारण काही समजू शकतंय का? निश्चित त्याचे ज्या मृत व्यक्तीचे भाऊ आहेत त्यांनी आरोप असा केलाय की व्यवसायाच्या भांडणावरनं हा कुठेतरी प्रकार झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. काही महिन्यांपूर्वी जो शेख होता ज्याने आत्महत्या केली त्याचा फुलांचा व्यवसाय होता आणि त्या ठिकाणी काही तिथले स्थानिक काही एका संघटनेची माणसं तिथे जाऊन त्यांच्यामध्ये तो वाद झाला आणि त्याला ते दुकान बंद करायला त्यांनी भाग पडलं, असं त्यांच्या भावाचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे त्या नैराश्यातनं त्याने हा टोकाचं पाऊल उचललं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आत्महत्येपूर्वी तसा व्हिडिओ करत त्या संबंधितांची नावं सुद्धा त्या व्यक्तीने घेतलेली आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी त्या कुटुंबियांनी त्यांच्या भावाने केलेली आहे. ज्यांच्यावर हा आरोप करण्यात आलाय त्यांची बाजू आपल्याला समजू शकलेली आहे का आतापर्यंत, किंवा त्यांच्यावर काही भूमिका आपल्याला समजू शकल्या आहेत का? निश्चित त्यांची भूमिका आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सध्या तरी हा विषय बांधलेला असल्यामुळे सावंतवाडीमध्ये जी घटना घडते किंवा जो घटनाक्रम आहे तो मी तुला सांगितलेला आहे, मात्र अद्याप त्यांच्याशी कुठला संपर्क झालेला नाही किंवा बांद्यामधला हा प्रॉपर विषय असल्यामुळे याच्या पुढची जी संपूर्ण प्रक्रिया आहे गुन्हा दाखल करण्याची किंवा पुढे चौकशीचा जो काही पुढचा कारभार होणार आहे किंवा कार्यवाही जी होणार आहे ती बांदा पोलीस ठाण्यातनं होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्याकडनं अधिकची माहिती आपण घेऊ. पण आजच्या क्षणाला ज्या लोकांची नावं घेतली आहेत त्यांना मात्र कुठलाही संपर्क झालेला नाही किंवा ते इथे आलेले नाहीत आणि कदाचित दोन समाजामध्ये किंवा दोन धर्मांचा विषय इथे दिसत असल्यामुळे पोलीस सुद्धा तेवढा सावधतेने सगळी प्रक्रिया हाताळतात, सावधतेने कारवाई करतायत. त्यामुळे निश्चितच पुढच्या काही वेळामध्ये आपल्याला ती पण बाजू, त्यांची बाजू आपल्याला मिळेलच. तुझ्याकडनं याबाबतची अधिक माहिती जाणून घेत राहू. धन्यवाद. आमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं आगामी निवडणुकीसाठी भाजपा सज्ज असल्याचं भाजपा मालवण तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी सांगितलंय. भारतीय जनता पार्टी पूर्ण, मी मालवण तालुक्यापुरतं बोलतो की प्रत्येक विभागवारे मीटिंग आपल्या होतील आणि त्यासोबत हे आचरा असल्यामुळे आज आपण आचऱ्यापासून त्याची सुरुवात केली. निवडणुकीचा मुद्दा घेऊन निवडणुकीचे जे डिक्लेअर झाल्यानंतर म्हणजे आरक्षण जाहीर झाल्यानंतरची पहिली मीटिंग आचरा विभागामध्ये होते. याच्यानंतर प्रत्येक जी सभा त्या झेडपीमध्ये होईल. पण मी आपलं निश्चित सांगू इच्छितो की गेल्या 8 दिवस आम्ही सातत्याने आमचे प्रमुख कार्यकर्ते फिरत आहेत म्हणजे आरक्षण जाहीर झाल्यानंतर. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या मालवण तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत मतदारसंघामध्ये आमच्याकडे अनेक इच्छुकांना अपेक्षित आहे की भारतीय जनता पार्टीतून आपल्याला उमेदवारी मिळायला पाहिजे. परंतु हे जरी असलं तरी आपल्याला खात्रीने सांगतो की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुठल्या प्रकारचे वादविवाद न होता सामंजस्याने तो प्रश्न पण जवळजवळ मिटत आला. आणि आपले जे कार्यकर्त्यांचा जो विषय असतो, कार्यकर्त्यांनी सगळ्यात ज्या काही नियुक्त आहेत त्या जवळजवळ उमेदवार आहेत त्या एकमताने होणार आहेत अशा आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे त्याची सुरुवात आचरा जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण केली.
शतप्रतिशत भाजपाच्या दृष्टीने आमची सगळी तयारी आहे, परंतु युती करणं न करणं हा पार्टी लेवलचा विषय, तो काय माझ्या अखत्यारीत येत नाही. परंतु आपलं निश्चित सांगतो की आमची पूर्ण तयारी आहे की भारतीय जनता पार्टीने शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवायची आणि त्याच्यातून जिंकायचं कसं याची सगळी तयारी आपली. आणि भारतीय जनता पार्टीच्या मुशीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टी व्यूहरचनेमध्ये जिंकायचं कसं हे कार्यकर्त्यांना शिकवलं जातं आणि तशा प्रकारचं ट्रेनिंग म्हणजे गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते ज्या म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये काम केलं, ज्यांनी विधानसभामध्ये काम केले, सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी बरोबरच आहेत. अपवादात्मक जे काय ते दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यात, पण ज्याने खऱ्या अर्थाने काम केलं ते ग्राउंडवर आपले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मी सांगतो आचरा विभागाची सुरुवात आहे, इथूनच सगळ्या ज्या काही निवडणुका आचरासून ज्यावेळी म्हणजे ज्यामुळे जिल्हापर्यंत आम्ही पूर्वी आपण सुरुवात करतो त्याच्या माध्यमातून आपल्या नेहमी यश मिळत गेलं. आणि म्हणून आज या रामेश्वराच्या भूमीतून आज आपण या ठिकाणी सुरुवात केली. निश्चित खात्री आहे की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपल्याला यश मिळेल आणि वरिष्ठांचे जसे आदेश येतील या ठिकाणी माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय आमचे माजी केंद्रीय मंत्री आमचे दादा आहेत, पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि प्रभाकर सावंत, ही सगळी मंडळी आम्हाला ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतात त्यांच्या मार्गदर्शक सूचनेच्या तत्वानुसार आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करू. पण कार्यकर्त्यांना आत्तापासून सांगितलेलं आहे की तुम्ही निवडणुकीच्या कामाला लागा. आपण आपल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीची कमळ निशाणी लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठी आत्तापासून तुम्ही कामाला लागा. आणि मला खात्री आहे की आपल्या अनेक लोक त्या कामाला लागतील. चांगल्यापैकी जे उभाटाची मतं आहेत ते जे आहेत ते आपल्याकडे वळवण्यासाठी आमचे ते निश्चित प्रयत्न चालू आहेत. आणि आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पार्टीने आम्हाला असं शिकवलं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी आपण म्हणतो ना मला भपका करा किंवा असं शोबाजी असं काही न करता आमचा प्रत्येक कार्यकर्ता ग्राउंडवर आहे, तो त्या पद्धतीने काम करतो. कुठेही सांग भारतीय जनता पार्टी माहिती आहे RSS सारखी संघटनेचे अनेक लोक आहेत जे अन्य काम वेगळ्या प्रकारे हिंदुत्वाच्या संघटना या ठिकाणी काम करतात. त्या आपल्या पद्धतीने कामच सुरू केलं म्हणजे त्यांना माहिती आहे भारतीय जनता पार्टीने कमळ ते त्यांचं काम सुरू झालं आहे. ते काय कोण व्यक्ती आहेत कोण आहे बघत नाही, त्याच्यामुळे त्यांचं काम चालू आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एक टीम आपल्या अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आमच्या ज्या ताई आहेत सरजोशी ताई, त्यांचं एक चांगलं काम आहे या विभागामध्ये, म्हणजे अतिशय या विभागामध्ये आज जरी जबाबदारी दिली तालुक्यामध्ये त्यांचं सरजोशी चांगलं काम आहे. ते चांगल्या प्रकारे त्यांच्याकडे महिलांची टीम आहे आणि मला वाटतं त्यांचा फायदा हा आम्हाला चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी म्हणून खूप चांगल्या पद्धतीने आता आमच्यासमोर आलेल्या गावकर आमच्या अमरे मॅडम होत्या पण गावकर आले आहेत त्यांचा पण संपर्क आहे. अनेक लोक आपल्याशी आता जोडलेले गेले आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं तुम्ही पत्रकार म्हणून विचारता विजय 100% म्हणजे इकडे जराही आमच्या मनात शंका नाही. म्हणजे ह्या आचरा जिल्हा परिषद तालुक्यामध्ये आहे पण आचरा जिल्हा परिषदमध्ये सांगतो 3च्या 3 उमेदवारसुद्धा आमचे जवळजवळ फिक्स झाले ते, कारण ते मी आता पार्टीचे ज्यावेळी सूचना सांगतो जवळजवळ साधारण त्याची एकमत झालं सहमती झालेली आहे. फक्त निवडणुकीची आम्ही वाट पाहतो. त्यामुळे आमचे कार्यकर्ते आहेत आणि उमेदवारसुद्धा हे जे काय भविष्यात प्रचाराला लागतील उमेदवाराच्या दृष्टीने आणि सगळे कार्यकर्ते आपणच उमेदवार अशा दृष्टीने काम करतो. त्याच्यामुळे ह्यांचा फायदा म्हणजे आता सरजोशी असेल किंवा अन्य सगळे लोक एक चांगली टीम आपल्याबरोबर आहेत, अनेक लोक आपल्याबरोबर आणि त्याचा फायदा निश्चित आपल्याला होईल असं मला वाटतं. इच्छुकांची पार्टीने अधिकृत सांगितलं नाही की तुम्ही इच्छुकांची नावं घ्या, परंतु आम्हाला माहिती आहे जे कोण इच्छुक आहेत काही लोक आमच्याशी बोलले, परंतु या सगळ्यांच्या इच्छुकांच्या याच्यातून निश्चितपणे जवळजवळ एकमत झालेलं आहे. काही किरकोळ अपवादात्मक गोष्टी आम्ही कार्यकारी चर्चा करून म्हणजे असं मी तुम्हाला ठामपणे सांगतो की जे काय होईल भारतीय जनता पार्टीच्या मध्ये एकमतच होऊन जे होईल आणि त्याच्यामुळे जरी आम्ही उमेदवारी मागितली नसेल तरी अधिकृत उमेदवार आज डिक्लेअर करू शकत नाही. आपल्या लवकर ते उमेदवारांची नाव सुद्धा आम्ही लवकरात लवकर सांगू. कुडाळ नगरपंचायत क्षेत्रातील गणेश घाट कामाच्या सुशोभीकरणाचं आमदार निलेश राणेंच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. कुडाळच्या विकासात कुठलीही तडजोड केली जाणार नसल्याचा शब्द त्यांनी यावेळी कुडाळवासियांना दिलाय. घाट होणं खूप गरजेचं होतं. तुमच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या पाठपुराव्याने हा आज होतो आहे, आमच्या अध्यक्षतेखाली होतोय, हे आम्हाला खूप आनंद आहे साहेब. त्याचप्रमाणे आपण जेव्हा माझ्यावर विश्वास ठेवून मला नगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली त्याचवेळी आम्ही ठरवलेले होते जे मेन कामं आहेत ज्यामध्ये मच्छी मार्केट आहे, आपली नगरपंचायतची प्रशासकीय इमारत येणार, त्याच्यानंतर नळपाणी योजना येणार, त्यासाठी सगळे आपण प्रस्ताव तयार केलेले आहेत. येतात 2-3 महिन्यातच साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या पाठपुराव्याने मच्छी मार्केटचं आणि आपल्या प्रशासकीय इमारतीचं त्याचप्रमाणे भाजी मार्केटचं 2-3 महिन्यात साहेब
आपण भूमिपूजन करू. त्यानंतर तुमचं असंच मार्गदर्शन आम्हाला लाभू दे. पण खऱ्या अर्थाने हे जे काही वर्षभरात जी कुडाळ शहरात कामे जी मार्गी लागलेली आहेत, आज आपण बघितलं असेल की MIDCचा रोडचा आज सुसज्ज लाइटिंग झालेलं आहे आणि ते निलेश राणे यांच्या पाठपुराव्याने झाले कोणी आपल्याला सांगू इच्छितो. आज गणेश घाटाचा प्रश्न असू दे, कारण गणेश घाट होणं हे गरजेचंच होतं. खूप लोकांची खूप वर्ष मागणी होती, 10 वर्ष मागणी होती, मॅडम बोलल्याप्रमाणे ती आज पूर्ण होत आहे. आणि कुडाळ शहर एक चांगलं शहर व्हावं, एक सुंदर शहर व्हावं ही एक निलेश राणे आमदार साहेब त्यांची इच्छा आहे. या गावातील आपण काय म्हटलं पर्यटन दृष्ट्या पर्यटक सुद्धा हे मध्यम ठिकाण आहे कुडाळ, म्हणजे मालवणला जाणारा वेंगुर्ला जाणारा पर्यटक कुडाळमध्ये थांबून सकाळी बाहेर पडतो. त्यामुळे ज्या काही विकास कामं जी आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून ती लवकर पूर्ण व्हावी. आणि मला निश्चित खात्री आहे तर आमदार साहेब तर 1 वर्षात कोट्यवधीचे निधी जर आपल्या मतदारसंघात आणू शकतात तर नगरोत्तममधून जी आपण आपले साहेब इथे बाजूला मला वाटतं आपण एक जर समजा चांगल्या प्रकारे संरक्षक भिंत झाली तर बोटिंगसाठी सुद्धा त्या नदीकडे चांगला वापर होऊ शकतो. आणि मला तुम्ही पाठपुरावा करून निश्चित या कुडाळ शहराचा विकास करू शकता. सांगायला आनंद होतोय की या दोन्ही प्रकल्पासाठी आपण जो फॉलोअप घेतला आणि त्या फॉलोअप नंतर आज अनेक दिवसांपासून हे भूमिपूजन तसं तर रखडलं होतं. गणेश घाटाचा विषय जेवढा महत्वाचा आहे तेवढाच घनकचऱ्याचा आहे. या शहराकडे बघत असताना अनेक प्रकल्प ज्याचा उल्लेख मला वाटतं व्यासपीठावर कोणीतरी केला, पण ह्याच्यावरच आपण थांबणार नाही आहोत. घनकचऱ्याचा विषय नगराध्यक्षांना चांगला माहिती आहे. ते काय 35 लाखामध्ये पूर्ण प्रकल्प होईल अशातला भाग नाही. हा टप्पा आहे. अनेक टप्प्यांमध्ये हा प्रकल्प आपल्याला लवकरात लवकर कुडाळ शहर हे कचरामुक्त करण्यासाठी हा प्रकल्प अतिशय महत्वाचा आहे. आणि आता काही ग्रामस्थांना जे तिथे परिसरात राहायचे MIDCच्या त्यांनाही मी सांगितलं की साहेब तुम्ही अजिबात काळजी करू नका. 21व्या शतकातला मॉडर्न प्रकल्प म्हणजे 1% वास बाहेर येणार नाही आणि 100% त्याच्यावरती जो कचऱ्याचं प्रोसेसिंग होईल त्याच्यातून काही बाय प्रोडक्ट जर तयार करायचे असतील तर तेही त्या प्रकल्पातून आपण जनरेट करणार आहोत. असा प्रकल्प तिकडे आपण उभा करतोय. त्याच्या डायव्हर्सिफिकेशनसाठी खरं तर नगराध्यक्ष मॅडम आपण हे बोलले पाहिजे होतात. त्याच्या डायव्हर्सिफिकेशनसाठी आपण MIDC कडून जमीन घेतली. जवळपास 44 गुंठ्यामध्ये हा प्रकल्प उभा राहणार आहे. कोणालाही त्रास न देता, कसली दुर्गंधी न पसरवता. म्हणजे वेंगुर्ल्याचा आपण जो प्रकल्प बघितला असेल त्याच्यापेक्षा आपण एक पाऊल पुढे जाणार आहोत. आणि हा प्रोसेसिंग विथ कचऱ्याची विल्हेवाट असे दुहेरी हे ह्या विषयाला धरून हा प्रकल्प आपण इथे उभा करतोय. एक संकल्पना आहे की आपलं कुडाळ शहर हे कचरामुक्त व्हावं आणि ह्याच प्रकल्पामुळे पिंगुळी गाव हेही कचरामुक्त होईल, कारण का तेही आपण यांना जॉईन करून देणार आहोत. परिसरामध्ये जास्तीत जास्त कचरा आणि जास्तीत जास्त प्रोसेसिंग ह्याच प्लांटच्या माध्यमातून व्हावं असा आमचा तो प्रयत्न आहे. कुठल्याही ग्रामस्थांना त्रास होणार नाही. मी या व्यासपीठावरून पण सगळ्यांना मी गॅरंटी देतो कोणालाही त्रास शारीरिक असू दे किंवा इतर कुठलाही त्रास या प्रकल्पामुळे होणार नाही. गणेश घाटाचं पण जेव्हा आपण डिझाईन बघितलं ते नुसतं कॉन्क्रीट केलं, काही बिल्डिंग मटेरियल टाकले अशा त्या मर्यादेत आपण राहिलो नाही. खरं तर नगराध्यक्ष मॅडम आपण आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने डिझाईन काय आपण जे मान्य केलं इकडे त्याचा फ्लेक्स लावायला पाहिजे होता. म्हणजे शहरवासियांना कळेल की नेमकं आपण काय काय अजून एम्युनिटीज त्याच्यामध्ये ऍड केले आहेत. ह्याच्यासाठी त्याची डिटेलिंग पण द्या, नुसतं फोटो नको. तर आपण कशासाठी ती डिझाईन मान्य केली, कशासाठी ती डिझाईन आपण सिलेक्ट केली असंही त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख येऊ द्या. मालवणात सलग 5 दिवस 3 नंबरचा बावटा लावण्यात आलेला आहे बंदर विभागाकडून. त्यामुळे मच्छीमारांसह पर्यटन व्यवसाय समुद्री पर्यटन व्यावसायिकांना सुद्धा धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. 3 नंबरचा बावटा लावला असल्यामुळे समुद्रात कोणी जाऊ नये असा इशारा बंदर विभागाने व्यावसायिकांना सह मच्छीमारांना दिलेला आहे. त्यामुळे मालवणचा पर्यटन व्यवसाय हा गेले 5 दिवस ठप्प आहे. पर्यटनासह मासेमारी व्यवसाय सुद्धा ठप्प आहे. किल्ले सिंधुदुर्ग प्रवासी होडी सेवा सुद्धा गेले 5 दिवस बंद आहे. आधीच गेल्या वर्षीचा मे महिन्यामध्ये पावसाला सुरुवात झाली होती. तेव्हापासून जो पावसाला सुरुवात झाली आहे त्यानंतर
पर्यटन हंगाम 1 सप्टेंबरला अधिकृतरित्या सुरू झाल्यानंतरही पाऊस थांबायचं नाव घेत नाही. तरी पण किल्ले प्रवासी होडी वाहतूक संघटनेने त्या काही अवधी झाल्यानंतरच आपले प्रवासी वाहतूक आहे ती सुरू केलेली होती. मात्र त्यानंतरही आता पुन्हा एकदा पावसाने आपलं रौद्ररूप धारण केलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हा पर्यटन व्यावसायिकांचे मोठे नुकसान होत आहे. स्कुबा डायव्हिंग सह वॉटर स्पोर्ट, समुद्री जलपर्यटन जेवढे आहे ते सर्व पर्यटन व्यवसाय हे बंद आहेत. किल्ले सिंधुदुर्ग जाणारी सेवा सुद्धा बंद असल्याने पर्यटकांचा हिरमोड झालेला आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक हे मालवणात दाखल झालेले आहेत, परंतु कुठच्याही प्रकारची पावसामुळे बाहेर फिरता येत नसल्यामुळे पर्यटकांची हिरमोड झाल्याने पर्यटकांनी माघारीचा मार्ग पत्करलेला आहे. मैं आफ्ताब शेख अपनी जान को कंटा लिया। मैंने बहुत कोशिश करा क्या मेरे को प्लीज काम धंधा चालू हो, पण यो हिंदू मंजू वाले या जय पटेकर, नीलेश सावंत पटेकर, गुरुनाथ कल्याणकर, बाबा कानेकर, हेमंत दाभोलकर, ये सब जने मुझे कुछ करने को नहीं देते। क्या इस कंट्रोल को मेरे बच्चे का क्या है, मेरे बच्चा औरत इन्हें का खर्च चलाने को मैं जमता नहीं हूँ, उनको मैं आत्महत्या करता हूँ। बांद्यातले काही गुंड आहेत ते मागे लागलेले होते. काय 8 महिन्यापूर्वी त्यांच्यानी आम्ही मौलानाने पाण्यात चुकलं आणि ते हारावर पाणी मारलं म्हणून आमचं दुकान बंद होते. आता 8 महिन्यापासून आमच्याकडे रोजगार नाही आहे. काय आम्ही बांद्यामध्ये त्यांनी बोलले का लावू नका. आम्ही लावलं सुद्धा नाही दुकानात. काय आम्ही 8 महिने रिकामी बसलोय. आणि आता माझ्या भावाचा धंदा येत होता जात्रेमध्ये खेळण्या बिळण्या विकायचा, तर ह्या लोकांनी त्याला धमकी दिली. काय बाबा तू कुठेही दुकान लावलं तर आम्ही तिकडे येणार आणि तुझं दुकान बंद करायला लागणार. त्याच्याकडे उदरनिर्वाहाचं साधन काही नसल्यामुळे काय तो नैराश होऊन यांचा व्हिडिओ तयार करून ह्या ज्यांनी 4-5 माणसांनी 8 माणसांनी जो त्याला धमकावलाय त्यांचा व्हिडिओ करून त्याने गळफास लावून मृत्यू आपला करून घेतलेला आहे. याच्यासाठी मी तुमच्यासाठी एकच मागतो, माझ्यासारखं दुसऱ्याकडे कोणाला होऊ नये. काय ह्याच्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करा आणि त्या हरामखोरांना जेलमध्ये टाका. आज अशी परिस्थिती आहे, आम्ही बॉडी घ्यायला नकार दिलेला आहे. या 4-5 जण आहेत. काय निलेश सावंत, त्याच्यानंतर ते मी नावं सांगतो तुम्हाला, त्यांची जी नावं आहेत त्यांना हे पोलीसवाले अरेस्ट करत नाही आहेत. आम्ही त्यांना सांगितलं त्यांच्यावर FIR करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला कॉपी द्या, आम्ही आमची बॉडी घेतो. तर हे सर्व पोलीस इकडून निघून गेले. आम्ही कोणाकडे जाऊन न्याय मागायचा? याच्यासाठी आम्हाला पब्लिकने सपोर्ट करायला पाहिजे. आज आमच्या बरोबर झालाय, उद्या कोणाबरोबर पण होऊ शकतो. यांना जातपात काही लागत नाही, यांना फक्त प्रतिष्ठा पाहिजे, पैसा पाहिजे. कोणी पैसे फेकले का हे बरोबर सगळ्या करतात. अरे लोक एवढे गरीब आहेत, भुकेने मरतात त्यांना बघत नाही. शेतकरी बिचारे एवढे मरतात त्यांना बघत नाही. फक्त हिंदू मुस्लिम करायचं, जातीवाद करायचा आणि भांडणं लावायची. सध्या कमरुद्दीन शेख आणि माझा भाव मय्यत जो आहे तो आफ्ताब कमरुद्दीन शेख. त्याला 2 लहान मुलं आहेत, एक 6 वर्षाची आणि एक 3 वर्षाची. 5-5:30च्या दरम्यान गळफास लावून आपला व्हिडिओ तयार करून गळफास लावून घेतला. मी त्याला दरवाजा तोडून काढलं खाली झोपवलं. तेव्हा त्याची हार्टबीट चालू होती. मग आम्ही बांद्यामध्ये गेलो डॉक्टरकडे, त्यांच्यानी आम्हाला सावंतवाडीमध्ये पाठवलं. जेव्हा आम्ही इकडून त्याला ऑक्सिजनची कमी होती, इकडून त्याला हलवायला घेतलं तेव्हा तो ॲम्ब्युलन्समध्येच ऑफ झाला. ती फॉरेन्सिक लॅबवरनं आल्यानंतर आपण ती पुढची थेरी घेणार बरोबर. ती ज्यावेळी पुढची थेरी ज्यावेळी तुम्ही ह्याच्याकडनं घेणार ना, त्या ह्याला तुमच्याकडनं एक विश्वासाचं एक कसं पाहिजे की तुम्ही 100% त्यांच्यावरती खात्रीशीर कारवाई जबाब त्यांचा असणार आहे. काय करणार त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्याच्यामध्ये असं दे तसं दे असं सांगायला पाहणार आम्ही पहिला पण त्यांनी पहिला पण त्यांनी दिलाय ना तसाच घेतलेला आहे. त्याच्यावर बाबा तू इथं ध्यान देऊ, काय बोलतोय
ते आणि ते बोलतात म्हणजे आपलं काही विश्वास आहे त्याची तो सांग बोलला तर तू काय करतो तर साहेब मी म्हणतो तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे. आमच्याकडे व्हिडिओ क्लिप पण आहे. मी तुम्हाला तेच सांगतो नाही म्हणतच नाही. आणि एक गोष्ट दाखल झालेली आहे त्याच्या चौकशीनंतर लोक दाखल होणारच त्यात काय वादच नाही. पण दुपारी पण आपण सांगितलं होतं की PM झालं कॉल झालं ते काय मला सांगा आता सांगा नंतर सांगा आणि चौकशीनंतर ते काय होतं होणार. आता एक ती गोष्ट ऑलरेडी दाखल झालेली आहे. दाखल झालीच नसती तर मग तुम्हाला डायरेक्ट गुन्हा दाखल करूनच पुढचं करावं लागलं असतं. दाखल झाल्यामुळे चौकशी केली पाहिजे. दोन स्टेटमेंट घेतले पाहिजे. आम्हाला फर्स्ट रिस्ट्रिक्शन होणार त्याच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट झालेलं आहे त्याच्यामध्ये पहिला स्टेटमेंट झाला आहे ना सर तो 11:30 झाला तेव्हा आमच्याकडे व्हिडिओ आला नव्हता. 12:10 माझ्याकडे व्हिडिओ आला. मी पाहिजे तर तुम्हाला प्रूफ दाखवतो. हे बाई येऊ पाहिजे बघा ना व्हिडिओ आहे ना बघून तुमच्या म्हणण्यावर आमचा 100% विश्वास आहे. तुम्हाला मी सांगतो तुम्ही जे म्हणा तरी प्रूफ मला बसणार नाही. हो ना ते कलेक्शन नाही माझं काम पोलिसांचं काम. तेच ना आम्ही आधी आमची बॉडी न्यायला तयार होतो. जेव्हा आम्हाला 12:10 आम्हाला जेव्हा तो व्हिडिओ मिळाला तेव्हा आम्ही हे आक्षेप धरलं जोपर्यंत ह्याचा काही होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी नेणार नाही. आता तुम्ही त्याच्यावर केस करा ना. असं हरकत नाही तुमचं म्हणून आम्हाला कळलं आमचं मधून ना पहिलं तुम्ही तयार होता म्हणून आम्ही आता विचारलं आम्ही कसं विचारलं असतं आम्ही असं विचारत नसतं. मला एक प्रश्न विचारायचा होता. ठीक आहे एक 5-10 मिनिटं थांबा बघू ते येतील आपलं बांधा आहेत असं म्हणलं ते 5-10 मिनिटं येतील तुम्हाला सांगा 5 मिनिटं. वैभववाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या 25 वर्षीय तरुणीचा सायंकाळी मृत्यू झाला. अधिक उपचारासाठी रुग्णवाहिका उपलब्ध झाली नसल्यानं हा प्रकार घडला. तसेच डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या तरुणीला जीव गमवावा लागला असा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. या घटनेनंतर ग्रामीण रुग्णालयात मोठा तणाव निर्माण झाला होता. वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे भूतेश्वरवाडी येथील सुंदरा प्रकाश शिवगण या 25 वर्षीय तरुणीची प्रकृती बिघडल्यानं तिला दुपारी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. तिथं तिच्यावर प्राथमिक उपचार सुरू होते. मात्र काही वेळानंतर तिची प्रकृती गंभीर झाली. तिला पुढील उपचारासाठी नेण्यासाठी रुग्णालयात रुग्णवाहिकाच उपलब्ध नव्हती. अखेर तिच्या गावातील किशोर दळवी यानं त्या तरुणीला आपल्या खासगी वाहनातून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र ती खांबाळ इथं गेली असता तिचा मृत्यू झाला. यानंतर तो मृतदेह ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेवरून संबंधित विभागाची कान उघडणी केली. कॉल केला होता सर 108ची गाडी लवकर आली नाही. नंतर दुसरा कॉल केला होता त्यांनी 108ची गाडी जी आहे ती आपली ऑलरेडी दुसरा कॉल घेऊन गेली होती त्यांना 500 दुसरी गाडी जी आहे ती फक्त त्याच्या अगोदर एक गाडी ती घेऊन गेली. तुम्हाला सांगितलं काय डॉक्टरच काय आजपर्यंत ड्युटी आहे कशाला ग्राउंडवर जातो. तुम्ही 2 वाजता क्वार्टर्स वरती गेलाय आणि आता आम्ही सगळेजण आल्यानंतर येत आहे 7 वाजता. लाज वाटत नाही विचारायला. गाडी डिझेल नाही 3 वेळा फोन लावून फोन उचलत नाही. एक्सिडेंट वाला रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यायची जबाबदारी कोणाची आहे. पेशंटला सांगता पेशंटने बोलवायचं म्हणून सांगता तुम्ही ऍम्ब्युलन्स मिळत नाही म्हणून का नाही सांगितलं त्यांना. ही अडचण का नाही सांगितली. किती ते किती ड्युटी होती तुमची. 8 पर्यंत इकडे ग्राउंडवर
एक आहे क्वार्टर्स मध्ये, तो आहे ग्राउंडवर. एनसी करा चला. पोलीसही रुग्णालयात दाखल झाले होते. या घटनेला जबाबदार असणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी नातेवाईक आणि ग्रामस्थांनी केली. उशिरापर्यंत मृतदेह ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आला होता. याबाबत रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अर्जुन नरोटे म्हणालेत, सुंदरा शिवगण हिची प्रकृती गंभीर होती. ती रुग्णालयात दाखल झाली त्यावेळेस ती बेशुद्ध अवस्थेत होती. तिच्यावर प्राथमिक उपचार रुग्णालयात करण्यात आले होते असं त्यांनी स्पष्ट केलंय. या ठिकाणी आज वैभववाडीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये एक 24 वर्षाची मुलगी, हस्ती खेळती परिवारातली अत्यंत गरीब घराण्यातली मुलगी आज आपल्याला सोडून निव्वळ ह्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे निव्वळ सोडून गेली आहे. त्याचं दुःख आहे. अतिशय सुसज्ज असं प्रशासन राणीसाहेबांनी निर्माण केलं, सुसुविधा निर्माण केल्या. निव्वळ इथल्या डॉक्टरांच्या भोंगाळ कारभारामुळे हा सगळा प्रकार आजचा या ठिकाणी घडला आहे. आज बरोबर 3 वाजता माझ्या बाजूच्या घरातील प्रकाश शिवगण यांची मुलगी सुंदरा प्रकाश शिवगण, वय वर्ष 24, हिला जेवल्यानंतर उलट्या झाल्या आणि उलट्या झाल्यानंतर तिथल्या आई वडिलांनी हॉस्पिटलला घेऊन आले. बरोबर 3:30 वाजता या ठिकाणी आले असता तिला चेकअप देखील केलं नाही. सिस्टर आल्या, सिस्टरांनी सलाईन लावलं. डॉक्टर उपलब्ध नव्हते, डॉक्टर रूमवरती होते. डॉक्टरांना बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर प्रेशर आणि बीपी ह्या सगळ्या गोष्टीची तपासणी केली असेल का माहीत नाही मला, पण सलाईन लावलेलं त्या ठिकाणी आढळलं. मुलीची परिस्थिती अत्यंत बिकट होत गेली. श्वासोश्वास घ्यायला तिला त्रास होत गेला आणि धापा टाकायच्या परिस्थितीत ती बेशुद्ध अवस्थेच्या भूमिकेत हे करत होती. पण निव्वळ डॉक्टर हे बघायची भूमिका घेत राहिली. साधी ॲम्ब्युलन्स किंवा ऑक्सिजन लावण्याची मानसिकता देखील दाखवली नाही. कोणती तरी प्रायव्हेट गाडी करा आणि तुम्ही घेऊन जा म्हणून सांगितलं. बऱ्याच वेळानंतर प्रयत्न करून या ठिकाणी आम्हाला ॲम्ब्युलन्स सापडली नाही. पण निव्वळ माझ्या प्रायव्हेट गाडीतून मला कळाली घटना. त्यानंतर मी इथे धावत आलो. माझ्या स्वतःच्या गाडीतून घेऊन जात असताना पुढच्या 10 मिनिटात खांबाळ्याच्या आसपास मी पोचलो असेल आणि मुलगी त्या ठिकाणी श्वासोच्छ्वास किंवा हे घ्यायची बंद आली. अशा परिस्थितीत इथले डॉक्टर, असंवेदनशील डॉक्टर, ह्या त्या मुलीला चेकअप करायचे सोडून इतरही पेशंट आज हॉस्पिटलमध्ये बरेचसे आहेत, तिकडे दुर्लक्ष करून हा डॉक्टर येथील कर्मचारी सगळा निव्वळ, कोणी क्वार्टर्सवरती आहे, कोणी आरामात इकडे तिकडे फिरतो आहे. हा स्वतः डॉक्टर हा ग्राउंडवरती खेळताना आढळला आहे. दिवसभर असे असंख्य नागरिक आमच्या वैभववाडीतील हाल हे दररोजचे हाल होत आहेत. निव्वळ ह्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे ह्या सगळा प्रकार घडलाय. आज देखील आम्ही ही बॉडी आमच्या ताब्यात घेणार नाहीये. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या डॉक्टरांवर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाने योग्य याची दखल घेऊन योग्य चौकशी व्हावी ही आमची प्रमुख मागणी असेल आणि गरीब कुटुंबातील घराला, त्या मुलीला योग्य तो न्याय मिळावा ही विनंती करतो. धन्यवाद. माझं नाव माझ्या मुलाला 12 तास झाले तरी अजून FIR घेत नाही आणि आमचा अन्याय केलेला आहे. माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. काही करून सुद्धा आता 8 महिने झाल्यानंतर दुकान बंद करून ठेवलेलं आता आणि ते का मरण्यासाठी ते का सुसाईड केला. बहुत परेशान थे, डिप्रेशन में गए थे, बहुत परेशान रहते. रात्री ते का सांगल्यानंतर का जिकडे पण तुम्ही दुकान लावताना रात्रीमध्ये तिकडे येऊन आम्ही दुकान तुमचं बंद करू आणि तुमच्या गावातून हाकलून लावू. आता त्या सगळ्या पट्टेकरांचे ते सगळे त्याचे मित्र होते त्यांच्यानी सांगितलं. त्यांनी बघा येऊन 12:15 वाजता सांगल्या नाही बघा असा सांगल्या त्यांच्यानी. तर मी सांगलं तू घाबरू नको, मी तुझ्याबरोबर रात्री घेतलेलं आहे. आता माझ्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे. सब आते हैं ना इंशाल्लाह. जो खाली टारगेट करते मेरा 8 महीने से काम कर रहे हैं. इतने मैंने हाथों को सुनाने पड़े. उनसे हम बढ़ाते नहीं, मैं बढ़ता हूँ. कल आदमी वो मुझे बोलता है कि मैं गुजर बच्चा मैं जाता हूँ बेलगाम माल लाने, उसके बच्चे मैं उल्टी लगे हमको अपना सवा बेलगाम. जो आदमी ऐसा बोलते हैं मुझे 5 बजे फास्ट कर रहा हूँ. रात को उन्होंने उसे धमका है 12:30.
उन्हें आपको मम्मी को बोले ऐसा ऐसा हुआ इन्होंने मैं धमका है कि जतरा में जिधर भी तो दुकान लगाना रहा हमें तो आना रहे तेरा दुकान बंद करना। जब बंदा 8 महीने तो घर में बैठता क्या उसके लिए ना रोजी कमाने का कुछ जरिया नहीं, ना मार्केट में जा सकता ना कुछ कर सकता हो, उसे भी ऑप्शन कुछ नहीं बचता। उन्हें अपने बच्चे का सोचा नहीं, डायरेक्ट जान दिया। आज हमारे पर है कल किसके पर भी हो सकता। आज तुम्हें एक जूडो को सब जने कुछ नहीं करे तो कुछ होने का नहीं, तो यूज दबाते रहना यूज करते रहना। इतना जास्त तो हमारी FIR अजून लेना था 12 घंटे में, अभी यहाँ आपको अजून उन्होंने FIR लेने को तैयार है। छोटा सारा मारामारी हुई तो ताबड़तोड़ FIR करते एक दूसरे के साथ में। हमारा तो आदमी गए तो उसकी FIR लेने को तैयार नहीं। वो आज करूंगा कल करूंगा परसों करूंगा, तुम्हें ऐसा करता तुम्हें ऐसा करता, वो ऐसे जवाब देता है। अभी सब जन मिल को जाएंगे तो चुना के ऊपर प्रेशर आना रहा और वो कुछ तो कुछ करना है वो कुछ करेंगे। वो आमदा बोलते तुम्हें मैया तुम्हें लेको जाओ बाद में निकल आप आमदा कम बाद में वो करना रहेगा नहीं करना रहेगा। बेचारे को जिंदा हालत तो कुछ नहीं देने मरे के ऊपर पहला आप लोग जिंदगी पर वही रहना रह गया मैंने जो करा तो गलत करा मैंने पण इना को सजा मिली नहीं जिना के एक फेरीवाला ज्याने आज आत्महत्या केलेली आहे, एक तर सरकार त्यांना रोजगार देत नाही, जो स्वतःहून रोजगार कमवून जर काय आपला उदरनिर्वाह चालवत असेल तर त्याच्या पाठीशी प्रशासनाने इथे राहिलं पाहिजे। पण इथे गेले एप्रिल महिन्यापासून हा माणूस तक्रार करतो की आपल्याला दुकान लावायला देत नाही। एक ठराविक विचारसरणीची माणसं त्याच्यावरती दबाव आणतायत। तो माणूस पोलिसांच्याकडे जातो, ग्रामपंचायतीकडे जातो, ग्रामपंचायत दखल घेत नाही, पोलीस दखल घेत नाही आणि निराशेपोटी तो आत्महत्या करतो। तर अशाच प्रकारे जर तुम्ही कोणाची दखल घेणार नसाल तर अल्पसंख्याक समुदायाने या देशात कोणाकडे बघायचं हा प्रश्न आता मोठा उभा राहिला। अल्पसंख्याक समुदायाच्या लोकांना निवडून केवळ त्यांचा धर्म बघून जर टार्गेट करत असाल तर हे चुकीचं आहे। हे माणुसकीला धरून देखील नाही, या संविधानाला धरून देखील नाही। संविधानाने त्यांना समानतेचा अधिकार दिलेला आहे, समान नागरिक म्हणून त्यांना जगण्याचा अधिकार आहे। पण तुम्ही माणूस म्हणून सुद्धा जगायला देत नसाल तर तुम्ही राज्यकर्ते म्हणून नालायक आहात। आठवडाभरापासूनच्या परतीच्या पावसामुळे परिपक्व झालेल्या भात शेतीचं प्रचंड नुकसान झालंय। पावसामुळे हातातोंडाशी आलेली भात शेती जमीनदोस्त होऊन पाणी भात शेतीत राहिल्यानं तसेच भाताची आडवे पाण्यात राहिल्यामुळे शेतीतील भात पिकाला कोंब फुटलेत। मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे भातशेतीचं अतोनात नुकसान झालंय। कापणीच्या वेळी आलेल्या पावसामुळे पूर्ण भातशेती पाण्याखाली गेली आहे, परिणामी शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालंय। गेल्या आठवडाभरापासून सातत्यानं परतीचा पाऊस पडतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी कापणी केलेली भाताची आडवे पाण्याखालीच आहे। शेतकऱ्यांच्या भातशेतीत पावसाचं पाणी साचून राहिल्यामुळे शेतीचं नुकसान झालंय। कापणीच्या प्रतीक्षेत असलेल्या भात शेतीत पाणी साचून राहिल्यामुळे जमीनदोस्त झालेलं भात पीक कुजण्याची शक्यता आहे। ओल्या दुष्काळाला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे, त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण आहे। महसूल आणि कृषी खात्यासह संबंधित विमा कंपनीनं याची दखल घेऊन या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना योग्य भरपाई देण्याबाबत कार्यवाही करावी, अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे। अनेक शेतकऱ्यांनी सोसायटीचं कर्ज काढून बी बियाणं आणि खत खरेदी करून भात शेती केली होती, परंतु अवकाळी पावसाने त्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय। सरकारनं कोणतेही निकष न लावता प्रत्यक्ष पाहणी करून सर्व शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते। केवळ पंचनामे करून मदतीचं आश्वासन न देता प्रत्यक्षात आर्थिक मदत वेळेत मिळावी, तातडीनं कार्यवाही करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी अपेक्षा शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जाते। दरम्यान नुकसानीची भरपाईची पाहणी सुरू केली आहे। तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्या संयुक्तरित्या पंचनामे होणार असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी गोरखनाथ गोरे यांनी दिली आहे।
गेली अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या माणगाव खोऱ्यातील आकारी पड जमिनीचा प्रश्न अखेर मार्गी निघालाय. आकारी पड म्हणून घोषित झालेल्या जमिनीच्या संदर्भात महसूल विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय घोषित करण्यात आलाय. या संदर्भात आमदार निलेश राणे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांच्याजवळ सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. या ऐतिहासिक निर्णयामुळे आमदार निलेश राणे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांचे विशेष आभार व्यक्त केले. आज एक मोठा निर्णय शासनाने घेतला, महाराष्ट्र सरकारने घेतला. तो म्हणजे कोकणातल्या खास करून सिंधुदुर्ग आणि खास करून त्यामधलं कुडाळ तालुक्यातल्या आकारीपड जमिनी, ह्या आकारीपड जमिनीच्या संदर्भात आज एक GR काढला गेला. आकारीपड जमिनी हे परत शेतकऱ्यांना देण्यात याव्या यासाठी हा GR होता. हा इतका ऐतिहासिक निर्णय, इतका मोठा निर्णय आहे की सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे महसूल मंत्री आहेत आणि सन्माननीय योगेशजी कदम जे महसूल विभागाचे राज्यमंत्री आहेत, त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. कारण का जेव्हा हा विषय मी ह्या दोघांसमोर ठेवला, सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मुंबईत मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये मी हा विषय त्यांच्यासमोर ठेवला. व्यासपीठावरूनच सन्माननीय बावनकुळे साहेबांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, लवकरात लवकर हा प्रस्ताव मंत्रालयात पाठवायला सांगितला. तसेच जेव्हा योगेशजी कदम सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते, त्यांनी पण ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि आज आपल्याला हा निर्णय, एवढा मोठा निर्णय, इतका ऐतिहासिक निर्णय आपल्यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतला, सन्माननीय महसूल विभागाने घेतला, सन्माननीय महसूल मंत्र्यांनी घेतला. मी मनापासून ह्या सगळ्यांचे आभार मानतो की एवढा गंभीर विषय आणि एवढा मोठा विषय त्यांनी मीटिंग घेतली मागच्या महिन्यामध्ये आणि लगेचच ह्या विषयाचा GR काढून निर्णय दिला. तो शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय दिला. इतकं मोठं काम महायुती सरकारने, संबंधित विभागाने हा घेतला. माझ्याकडे शब्द नाही त्यांचे आभार मानायला. परत एकदा संबंधित सगळे अधिकारी, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी मॅडम हे सिंधुदुर्गाच्या आहेत, त्यांनी ह्याच्यामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा आहे. कारण का हा प्रस्ताव स्थानिक पातळीवरून मंत्रालयाला जायचा असतो आणि त्या आल्या आणि आल्याच त्यांनी हा मोठा निर्णय सरकारकडे प्रस्ताव स्वरूपाचा जो पाठवला आणि आज त्याचं रूपांतर GR मध्ये झालं. मी मनापासून या सगळ्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि खास करून सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि सन्माननीय योगेश कदम साहेब यांचं मनापासून आभार मानतो. कारण का ह्यांनी दोघांनी मिळून हा निर्णय समजून घेतला, विषय समजून घेतला आणि त्याचं रूपांतर त्यांनी निर्णयामध्ये करून फार मोठं काम सिंधुदुर्गवासियांसाठी आणि खास करून कुडाळवासियांसाठी, कुडाळच्या शेतकऱ्यांसाठी घेतला. मनापासून परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. साळीस्थित खुनी अवस्थेत आढळलेल्या कर्नाटक राज्यातील बेंगलोर येथील श्रीनिवास रेड्डी यांच्या खून प्रकरणी अखेर कणकवली पोलीस आणि LCB पोलीस यांच्या पथकानं गतिमान हालचाली करत 3 संशयित आरोपींना बेंगलोर येथूनच गजाआड केलाय. सोमवारी रात्रीच्या सुमारास झालेल्या या अटक कारवाईनंतर कणकवली पोलीस संशयित आरोपींना घेऊन कणकवलीत दाखल झाले. सुभाष सुब्बा रायप्पा यस वय 32 वर्ष, नरसिंहा नारायण स्वामी मूर्ती वय 36 वर्ष, मधुसूदन सिद्धप्पा तोकला वय 52 वर्ष, सर्व राहणार बेंगलोर कर्नाटक अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. हे सर्व संशयित आरोपी बेंगलोर इथंच राहणार आहेत. या तिघांना बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. ही खुनाची घटना 23 ऑक्टोबरला दुपारच्या सुमारास उघडकीस आली होती. श्रीनिवास यांचा मृतदेह साळीस्थ इथं महामार्गानजीक गणपती साण्याच्या पायरीवर आढळला होता. मृतदेहावर धारदार शस्त्राचे अनेक वार होते. साहजिकच हा खून असल्याच्या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले. नेमक्या याच दिवशी दोडामार्ग इथं एक कार बेवारस स्थितीत आढळली. त्या कारमध्ये रक्ताचे डाग होते. पोलिसांनी माहिती घेतली असता ही कार बेंगलोर येथील एका महिलेच्या नावे असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी महिलेशी संपर्क साधला असता ही कार आपला मुलगा श्रीनिवास रेड्डी हे घेऊन गेले होते अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी केलेल्या सूचनेनुसार श्रीनिवास यांचे 2 नातेवाईक कणकवलीत दाखल झाले. त्यांनी केलेल्या पाहणीअंती मृतदेह श्रीनिवास यांचाच असल्याचं स्पष्ट झालं. नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार LCB पोलिसांचं 1 आणि कणकवली पोलिसांची 2 अशी 3 पथकं खून उघडकीस आला त्याच दुसऱ्याच दिवशी बेंगलोरला रवाना झाली. मागील 4-5 दिवसांपासून ही पथकं बेंगलोर इथं ठाण मांडून आहेत.
अखेर मिळालेल्या गुप्त माहितीनुसार 3 संशयितांचा ठावठिकाणा पोलिसांनी शोधून काढलाय। सोमवारी रात्रीच्या सुमारास त्यांच्या मुसक्या हवाल्यात तिघांनाही बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास न्यायालयात हजर करण्यात येणार आहे। त्यावेळी श्रीनिवास यांचा खून नेमका कोणत्या कारणासाठी झाला याचा उलगडा करण्यासाठी तिघांनाही पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी न्यायालयाकडे करण्यात येणार असल्याचं कणकवली पोलिसांनी सांगितलंय। आरोपींना पोलीस कोठडी झाल्यानंतर श्रीनिवास यांचा खून होण्यामागचं कारण स्पष्ट होणार आहे। तसेच या खून प्रकरणात अजूनही काही संशयित आरोपी असून त्यांची नावं आता अटक केलेल्या संशयितांकडून उघड होणार असल्याचा विश्वास कणकवली पोलिसांनी व्यक्त केलाय। आमदार निलेश राणेंनी आकारीपड जमिनीबाबतच्या शासन निर्णयाबाबत पत्रकार परिषद घेतली। 1765.7 हेक्टर आकारीपड जमीन रिलीज होऊ शकतात अशी मागणी महसूल मंत्र्यांकडे केली आहे। त्यासाठी त्या रिलीज करून आणणारच असा शब्द आमदार निलेश राणेंनी दिलाय। पण जर आपल्याला जर आठवत असेल तर सह्याद्री गेस्ट हाऊस गव्हर्नमेंटचं तिथे सन्माननीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांनी एक मीटिंग बोलवली होती कोकण विभागाची आणि महसूल संदर्भात ज्या काही गोष्टी होत्या विषय होते ते आम्हाला मांडायचे होते। तर तेव्हा मी आकारीपड हा विषय त्यांच्या समोर आकड्यांसहित मांडला होता आणि तेव्हाच त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटला इन्स्ट्रक्शन दिले आणि अहवाल लवकरात लवकर माझ्या दालनात पाठवा, माझ्याकडे पाठवा असं त्यांनी तेव्हा सांगितलं होतं। त्यानंतर मग योगेशजी कदम राज्यमंत्री महसूल आले होते, त्यांनी पण जेव्हा आढावा इकडे घेतला तेव्हाही आकारीपड हा विषय मी त्यांच्यासमोर ठेवला होता आणि त्यांनी पण अधिकाऱ्यांकडून फॉलोअप घेण्यासाठी सगळी माहिती मागून घेतली आणि आकारीपड हा विषय जो इतका फोरफ्रंटवर मागचे अनेक वर्ष कोणी घेतला नव्हता, कारण का ह्या सगळ्या जमिनी 1925 पासून आकारीपड हे रिझर्वेशन पडलेलं आहे 1925 पासून। पण मागच्या 10 वर्षामध्ये कधी आकारीपडवर एवढं वेगाने किंवा एवढं फोर्सफुली काम झालं नव्हतं। मी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला, हेतू एवढाच होता कारण का माणगाव खोऱ्यातील ही सगळी जी काही गावं आहेत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळाव्या म्हणून माझा तो हेतू होता। आता तुम्हाला 19 मे 2025 चा जो GR आहे आणि जे कन्फ्युजन आहे आणि आपल्याकडची आकारीपडची जी सिच्युएशन आहे, जी परिस्थिती आहे ती तुमच्या समोर मी ठेवतो, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपलं काम योग्य दिशेने चाललंय आणि जे 19 मे ला झालं ते पहिलं पाऊल होतं। आता दुसरं पाऊल जे आहे ते आपली जी आकारीपड जमिनीचं जे रिझर्वेशन आहे ते हटवण्यासाठी हे पहिलं पाऊल होणं गरजेचं होतं। म्हणून तुम्हाला मी समजून सांगतो की नेमकं हे पाऊल काय होतं ते सरकारचं। आता जर तुम्ही GR उघडला आणि त्याच्यामध्ये पॉइंट नंबर 6 कलम 182 नुसार आकारीपड म्हणून घोषित झालेल्या जमिनींना सदर निर्देश लागू होणार नाही असा एक उल्लेख आहे कलम 182 आणि नंतर त्याच्याखाली पॉइंट नंबर 7 आहे कलम 220 नुसार आकारीपड जमीन घोषित झालेल्या जमिनी मूळ शेतकऱ्यांच्या त्यांच्या वारसांना ताब्यात असतील व सदर वगैरे वगैरे ते जे आहे, या 2 कलमांचा फरक तुम्हाला मी सांगतो। कलम 182 मध्ये पण जर त्या 12 वर्षाच्या विंडोमध्ये 12 वर्षाच्या खिडकीमध्ये जर कोणी अर्ज केला असेल तर त्यांना ह्या जमिनी परत मिळू शकतात। 2020 मध्ये कलम 220 मध्ये मूळ शेतकऱ्यांना ह्या जमिनी परत मिळाव्या यासाठी हा GR अगोदर 25% रकमानी बाजारभावाच्या द्यायला लागत होत्या, आता 5% वर द्याव्या लागणार। आपल्याला जे हवं होतं की आजचा आपल्या शेतकऱ्याला कसं परवडेल, तर ह्या बाजारभावाने आपल्या शेतकऱ्याला 100% परवडेल म्हणून हे पाऊल 1 आहे। आता त्याच्यामध्ये एक कलम 182 असू दे किंवा कलम 220 असू दे, कुठल्याही कलमामध्ये आपली जी आकारीपड जमीन शिल्लक जे निर्बाध्य करायची आहे, जी वाटपासाठी शिल्लक आहे ती 1765 हेक्टर आहे। ही पुनर्वसनाची 269 त्याच्यापासून वेगळी आहे
वन खात्याकडे वर्ग केलेली जे 2540 हेक्टर ही त्याच्यापासून वेगळी आहे. सगळ्या वर्ग केलेल्या जमिनींपासून जी शिल्लक राहते आकारीपट जमीन ती 1765.7, ज्याचा फॉलोअप आपण ह्या GR च्या माध्यमातून आपलं जे दुसरं पाऊल आहे जे रिलीज करायचं आहे ते ह्या GR च्या आधारे होणार आहे. म्हणून असं कोणी समजू नये की हा GR आपल्याला लागू होत नाही, अजिबात नाही, लागू होतो. का? कारण का ह्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले जे 1765 आहेत .7 ती जमीन आपण शासनाकडून वगळणार आहोत. लक्षात आलं आपल्याला? हा झाला ह्या GR चा आणि माणगाव खोऱ्यातल्या आपल्या शिल्लक राहिलेल्या आकारीपट जमिनी संदर्भातला विषय. ह्याच्यामध्ये कुठेही कोणालाही कन्फ्युजन असेल तर आपण कधीही मला विचारू शकता. ह्याच्यानंतर प्रश्न उत्तर होतीलच. पण आपल्यासाठी फार मोठं पाऊल ह्याच्यासाठी आहे की जे 4800 हेक्टर जे महाराष्ट्रभर आकारीपट जमिनी ह्या शासन निर्णयानुसार रिलीज झाल्या त्याच धर्तीवर आपल्याला ह्या आपल्या 1765.7 हेक्टर जमिनी पण रिलीज होऊ शकतात. हा प्रस्ताव आणि ही मागणी आपण ऑलरेडी संबंधित महसूल मंत्र्यांना, दोन्ही महसूल मंत्र्यांना आपण केलेली आहे. लवकरात लवकर हे 1765.7 हेक्टर हे आपण रिलीज करून आणणार, प्रयत्न करणार असं सांगत नाही, 100% आणणार. कारण का आपल्याकडे आता GR चा आधार आहे. सगळ्या आयुक्तांशी माझं बोलणं झालंय कालपासून, मंत्र्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे. लवकरात लवकर आपल्याला ह्या 1765.7 मध्ये ह्या GR च्या नंतरचा जो आता GR आहे कसं इन्क्लूड करण्यात येईल त्याच्यावरती आता आयुक्त आणि सगळे बाकी अधिकारी वर्ग त्याच्यावरती काम करतायत. लवकरात लवकर आपल्याला हे 1765.7 रिलीज करून मिळावे असा आग्रह माझा आहे. नाहीतर येणारं अधिवेशन आहेच, मी त्यांना बोललो आपण हा विषय उचलणार नाही. आपण कसा उचलतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून सगळ्यांना सांगण्याचं काम मी केलं आणि आपल्यासाठी हा स्टेपिंग स्टोन जे आपण म्हणतो, पहिलं पाऊल जे आपण म्हणतो ते त्याचा आधार घेऊन कालचा जो काही बातमीचा भाग होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलं. आता हे फार मोठं काम शासनाने केलं, 100% केलं. 25% वरून 5% आले. आता आपल्या शेतकऱ्यांना पण ह्याचा फायदा होणार आणि म्हणूनच हे सगळं काय आपल्या फायद्याचं आहे. म्हणून कालपासून जे काय आपल्यापर्यंत आणण्याचा जो मी प्रयत्न केला त्याचा हेतू त्याच्या मागचा हा होता. देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभर सरदार @150 युनिटी मार्च चं आयोजन करण्यात आलं असून त्याचा एक भाग म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर 2025 या कालावधीत 8 ते 10 किलोमीटर लांबीची पदयात्रा आयोजित करण्यात येणार आहे. या काळात विविध सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जाणार असून जिल्हावासियांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी दिली आहे. आपले भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आपण 31 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी करणार आहोत. त्यानिमित्ताने आपले केंद्रीय युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालयाकडून आपल्याला विशेष सूचना आहेत. त्यानुसार जिल्हा आणि राष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळे उपक्रम आहेत. तर जिल्हा स्तराच्या बाबतीत मी सांगेन की जिल्हा स्तरावरती 31 ऑक्टोबर 2025 ते 25 नोव्हेंबर 2025 या काळामध्ये म्हणजे जवळपास 1 महिन्याच्या काळामध्ये विविध कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे 1 दिवसाची 8 ते 10 किलोमीटर लांबीची पदयात्रा. त्याचं शेड्यूल आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. त्याचप्रमाणे फक्त स्पोर्ट ऑफिसर म्हणजे फक्त क्रीडा विभागाकडूनच नव्हे तर इतर विभागांचं देखील आपल्याला सहभाग घ्यायचा आहे, त्यांचंही सहकार्य घ्यायचं आहे आणि स्थानिक लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात हे गोष्ट पोहोचवण्यासाठी आपण वेगवेगळ्या स्पर्धा जसं निबंध, वादविवाद स्पर्धा असतील ह्या घेतल्या जातील आणि यासाठी आपल्याला शिक्षण विभाग असेल किंवा उच्च व तंत्र शिक्षण विभाग असेल यांचं देखील आपण सहकार्य घेणार आहोत. त्याच पद्धतीने ड्रग्ज मुक्त भारताची प्रतिज्ञा हा एक विशेष फोकस आपल्याला दिलेला आहे की ही अशा प्रतिज्ञा आपण कॉलेजेसमध्ये असेल किंवा विविध ठिकाणी जिथे युवकांचं प्रेझेन्स आहे तिथे आपण ते घेणार आहोत. त्याचबरोबर जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी सर, तर त्यांच्या योगाच्या बाबतीत त्यांचं जे आणि स्वच्छता या 2 गोष्टी त्यांच्यासाठी खूप प्रिय आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी योग शिबिरं तसेच स्वच्छता मोहीम देखील आपण घेण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने विविध कार्यक्रम त्यांनी आम्हाला आरेखित करून दिलेले आहेत. तर
जिल्ह्यातील आपले जे प्रशासकीय विभाग आहेत आणि त्याचप्रमाणे शाळा महाविद्यालये आणि स्थानिक जे आपले विविध संस्था आहेत इतर, तर त्या सगळ्यांचा सहभाग घेऊन आपण एक प्रॉपर शेड्यूल करून ह्या गोष्टी करणार आहोत. माननीय केंद्रीय मंत्रालयाकडून आपल्याला ह्या सूचना होत्या की प्रेस कॉन्फरन्स घेऊन ह्या विशेष पद्धतीने प्रेसला ब्रीफ केलं जावं, जेणेकरून जास्तीत जास्त जनजागृती होईल या गोष्टींची आणि ही मोहीम लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोक देखील उत्स्फूर्तपणे सहभागी होतील. तसंच हे फक्त प्रशासनाचा पुरतं मर्यादित न राहता, म्हणजे विविध आपल्याकडे संस्था आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, काही NGOज असतील किंवा युवा संस्था असतील किंवा काही केंद्रे असतात, तर यांनी देखील स्वतःहून काही कार्यक्रम घेऊ शकतात आणि ते पोर्टलवरती देखील अपलोड करू शकतात. त्यामुळे ह्या गोष्टींची जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी आपण करावी अशी आमची विनंती आहे. विशेष कार्यक्रम जसं की काही गोष्टी त्यांनी फिक्स करून दिल्यात आपल्याला की पदयात्रा करायचीच आहे, त्याचप्रमाणे आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटकडून सुद्धा सूचना आहेत, राज्य शासनाकडून देखील, गृह विभागाकडून आहेत, राज्याच्या युवा आणि क्रीडाकडून देखील आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यास सांगितलेल्या आहेत, ते आपण करणार आहोत. यामध्ये आम्ही आता लवकरच एक मीटिंग घेऊ. शिक्षण विभाग बेसिकली सगळ्यात जास्त यामध्ये फोरफ्रंटला असेल, त्यांच्याकडून जास्तीत जास्त स्पर्धा आम्ही घेऊ. आता जसं स्वच्छता मोहीम असेल तर या बाबतीत आपल्याकडे बीचेस आहेत, तिथे देखील आपण, आणि गड आहेत, किल्ले आहेत, तर तिथे आपण स्वच्छता मोहीम 1 नोव्हेंबरच्या नंतर राबवायचं आमच्या विचाराधीन होतं. तर ह्या मोहिमेच्या संदर्भाने आपण ते देखील घेऊयात. त्याच पद्धतीने पोलीस विभागाचा, जसं मी मगाशी म्हटलं की गृह विभागाचा देखील एक रन फॉर युनिटी म्हणून कार्यक्रम आहे 31 ऑक्टोबरला. तर पोलीस अधीक्षक साहेब त्याच्याबद्दल डिटेल सांगतीलच तुम्हाला. तर ती देखील सगळ्यात मोठी रन इथे जिल्हा मुख्यालयात होणार आहे. तर तो एक आपला युनिक पॉईंट असेल या कार्यक्रमात. राज्याप्रमाणे कोकणातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, नाहीतर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल अशी भीती आमदार निलेश राणेंनी व्यक्त केली आहे. नुकसान भरपाई देऊन त्यांना दिलासा देण्याची गरज असल्याचं ते म्हणाल्यात. पावसामुळे कुडाळ मालवण मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची आकडेवारी त्यांनी समोर मांडली. शिवाय मच्छीमारांचं 10 करोडोंचं नुकसान झाल्याची माहितीही दिली आहे. याबाबतच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन लक्ष वेधणार असल्याचं ते म्हणाले. पाहुयात शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईबाबत काय म्हणालेत आमदार निलेश राणे. भात शेती आणि भात पिकाची लागवड मालवण तालुक्यामध्ये 9,500 हेक्टर होते. कुडाळ तालुक्यामध्ये 13,550. आता जवळपास पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते 30 ते 40% नुकसान झालेलं आहे. मी माझ्या मतदारसंघाचं बोलतो. आता नुकसान म्हणजे काय? पिकं कुजणं, त्याला कोंब येणं, काही वाहून जाणं, असे सगळे जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये नाचणी पण आहे, भुईमुग पण आहे, पण थोड्या प्रमाणात होते. मोठ्या प्रमाणात लागवड ही भाताची आहे आणि 40% पीक हे सडलं, त्याला कोंब आलं आणि त्याच्यामुळे आता नुकसान भरपाई शिवाय शेतकऱ्यांकडे आता काही शिल्लक राहिलेलं नाही. सरकारकडे आम्ही काय मागितलंय त्याच्यावर मी नंतर येतो. हे झालं फक्त भात, भुईमुग आणि नाचणीबद्दल. आंबा लागवड जी आहे ती मालवण तालुक्यामध्ये जवळपास 4,500 हेक्टर आहे. काजू लागवड क्षेत्र जवळपास 8,500 हेक्टर आहे. कुडाळ तालुक्यामध्ये आंबा लागवड ही 3,375 हेक्टर आहे. काजू लागवड क्षेत्र 12,497 हेक्टर आहे. आता आंबा काजू वर ह्या पावसाचा परिणाम असा झाला की आता मोहरच आला नाही. मोहर याला आता उशीर होणार. आता तो कुठल्या महिन्यावर जाऊ शकतो ह्याचा अंदाज कोणालाच नाही. जर तो मार्च नंतर गेला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे 100% होणार. काही ठिकाणी मोहर उशिरा आला आणि जसं ह्या वेळेला मे महिन्यात पाऊस पडला, काही ठिकाणी पीकच येणार नाही, अशी परिस्थिती काही शेतकऱ्यांवर येईल. भात झाला, भुईमुग झाला, नाचणी झाली, आंबा झाला, काजू झाला. आता मासेमारी, मोठ्या प्रमाणात मच्छीमारांचं पण नुकसान झालेलं आहे. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या नोंदणीकृत मासेमारी बोटी आहेत त्या जवळपास 3,561 आहेत. त्याच्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स वेगळे, त्याच्यामध्ये किल्ले प्रवासी सर्व्हिस ही चालते, ही वेगळी. फक्त मासेमारीवर डिपेंड आणि वॉटर ही जी काही कोस्टल वर राहणारी लोक आहे, किनारपट्टीवर राहणारी लोक आहे, आम्ही डिपार्टमेंट मधून माहिती घेतली
डिपार्टमेंटचा अंदाज असा आहे फक्त मासेमारी बंद आहे, आता पण पाऊस पडतोय, अजून 2-3 दिवस पाऊस पडणार आहे असं कुठेतरी हवामान खात्याने सांगितलंय, तर किमान 10 करोड रुपयाचं नुकसान हे मच्छीमारांचं झालेलं आहे. जर त्यांच्या रोजच्या म्हणजे त्यांच्या उलाढालीचा आपण हिशोब लावला, त्याचं डिव्हिजन आपण केलं, तर आतापर्यंत सगळ्या मच्छीमारांचं मिळून जवळपास 10 कोटीचं नुकसान झालेलं आहे. हे सिंधुदुर्ग किनारपट्टीचं मी सांगतोय, फक्त मालवणचं नाही. वॉटर स्पोर्ट्स, किल्ला सर्व्हिस आणि वॉटर स्पोर्ट्सच्या आधारावर असणारी लोक, त्यांचं नुकसान जर आपण व्हॅल्युएशन केलं तर ते व्हॅल्युएशन जवळपास 12 ते 13 कोटीपर्यंत जातं. आता हे 12 ते 13 कोटी आणि मच्छीमारांचे 10 ते 11 कोटी, जवळपास 25 कोटीचं नुकसान किनारपट्टीवर झालेलं या पावसामुळे, आर्थिक नुकसान. असं असताना जेव्हा अधिकाऱ्यांना मी विचारलं की आपण जी मदत प्रपोज करतोय, पंचनामे सगळीकडे झालेले नाही, 50-60% ठिकाणीच पंचनामे झालेले आहेत, अजून पंचनामे व्हायचे. आता एवढी मोठी रक्कम आपल्याला शासनाकडून मागायची आणि ती मागितलीच पाहिजे, कारण का नुकसान कसं आहे, कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो पण बातम्या त्या लेवलच्या राज्य मीडियावर दाखवल्या जात नाही. आपण इथून पाठवत नाही अशातला भाग नाही, पण राज्य मीडियावर कोकणाच्या बातम्या, नुकसानीच्या बातम्या, अति पावसाच्या बातम्या दाखवल्या जात नाही. त्यांना वाटतं कोकणामध्ये सरास पाऊस पडतो म्हणून काही जास्त दाखवायची गरज नाही. अधिकाऱ्यांकडून मी माहिती घेतली, त्याच्यामध्ये असं कळलं की एनडीआरएफच्या नॉर्म्सनुसार आपल्याला ही नुकसान भरपाई मिळणार. मग मी माहिती काढली की मराठवाड्यामध्ये जे काय आता अतिवृष्टी आली त्यामध्ये कुठल्या नॉर्म्सच्या अंतर्गत त्यांना नुकसान भरपाई मिळाली, तर त्यांचं पण एनडीआरएफचे जे निकष आहेत, जे क्रायटेरिया आहेत त्यानुसारच त्यांनाही नुकसान भरपाई मिळाली. मी कंपॅरिझन याच्यासाठी सांगतोय कारण का मी कोकणासाठी 1 रुपये कमी घेणार नाही, ही आपली भूमिका स्पष्ट आहे. म्हणून आपल्या समोर हे कंपॅरिझन सांगितलं की मराठवाड्यामध्ये जे काय नुकसान झालं ते नुकसान आणि आपलं जे नुकसान झालंय ते पण काही कमी झालेलं नुकसान नाही. लोकांचे जीवनमान, शेतकऱ्यांचं, मच्छीमारांचं जीवनमान आज ते देशोधडीला लागतील ह्या उंबरठ्यावर ते उभे आहेत. आज जर शासनाने मदत केली नाही तर हे बिचारे यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार. यासाठी मी कंपॅरिझन तुम्हाला सांगितलं. एनडीआरएफच्या क्रायटेरिया जो मराठवाड्याला लागला तोच एनडीआरएफचा क्रायटेरिया आपल्यालाही लागू होतो आणि आपल्याला तो लागू करून घेण्यासाठी अधिकारी त्या पावलावर म्हणजे त्या दिशेने पावलं टाकतायत. आता हा झाला नुकसानीचा आणि लांबलेल्या पावसाचा विषय. ह्याच्यामध्ये काही पॉलिसी म्हणून कोकणाकडे बघणं गरजेचं आहे. ते मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये उष्णतेचा असेल, पावसाळ्याचा असेल, हे सगळे निकष मी सभागृहामध्ये मी ठेवणारच आहे. पण आता सर्वात जास्त गरज आहे ती शेतकऱ्यांना दिलासाची, मच्छीमारांना दिलासा देण्याची जी गरज आहे ती शासन दरबारी, जसं मी माझ्या हँडलवर टाकलं होतं की लवकरात लवकर मी मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांच्याशी भेट घेऊन ह्या कोकणामध्ये पडलेल्या पावसाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून देणार आहे, जेणेकरून त्यांना लक्षात येईल की मराठवाड्यामध्ये जेवढं नुकसान झालंय तर आमच्याकडे पण कुठे काही कमी नुकसान झालेलं नाही. त्यांना ती जाणीव करून देण्यासाठी मी लवकरात लवकर येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यांना भेटून हा सगळा विषय त्यांच्या समोर मांडणार आहे. लेखी पत्र तर गेलेलं आहे, एकदा फेस टू फेस भेटल्यावर विषय लवकर लक्षात येतो. आमदार निलेश राणेंनी पत्रकार परिषदेत ठाकरेंना पॉझिटिव्ह विचार करण्याचा सल्ला दिलाय. नेमकं काय म्हणालेत आमदार निलेश राणे पाहूयात. लोक आहेत मेहता वगैरे, तुम्ही कोणाबद्दल बोलताय, काय बोलताय? आणि आम्ही बोललेलं चालेल उद्धव ठाकरे करोना आहे म्हणून? आमच्याकडे तर पुरावा आहे. ते आले तेव्हा करोना आला, ते गेले तेव्हा करोना गेला, म्हणजे करोनाच गेला ना. आता तरी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या त्या मानसिकतेतून बाहेर यावं. त्यांची नेगेटिव्ह मानसिकता झाली. एका माजी मुख्यमंत्र्याला ते शोभत नाही. पॉझिटिव्ह राहा, चांगलं काहीतरी पॉझिटिव्ह करा, महाराष्ट्रामध्ये चांगलं वाटेल. हे कुठले शब्द कोणतरी बोलला असेल, टीव्हीवर बघितलं असेल आणि ते भाषणात वापरायचे, हे बरोबर नाही.
आगामी निवडणुका स्वबळावर लढू शकतो, जिंकूही शकतो. युती करण्याचे प्रयत्न केले मात्र ते शक्य झालं नसल्याचं पुनरुच्चार आमदार निलेश राणेंनी केलाय. ताकदीनं या निवडणुका लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे त्या ठिकाणी भाजपने आपली भूमिका स्पष्ट केली आहे की आपण स्वबळावर शिंदे शिवसेनेची अशी तयारी आहे. मला माहिती नाही तुम्हाला आठवतं की नाही, आत्ताच 4 दिवसापूर्वी पावशीला मेळावा झाला आमचा. त्या मेळाव्यामध्ये मी स्पष्ट केलं आणि एक इंटरव्ह्यू दिला झी 24 तास. त्यामध्ये मी स्पष्ट केलं की आम्ही महायुतीसाठी आग्रही होतो, पण आता युती होईल असं वाटत नाही आणि म्हणून आम्ही स्वबळावर ताकदीने लढू. आमचं नियोजन आहे, आमची तयारी आहे, कुठेही कमी पडणार नाही. 50च्या 50 जागांवर आम्ही लढू शकतो, जिंकू शकतो आणि जिंकायसाठीच निवडणुका लढवायच्या असतात. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगर परिषद आहे, ताकदीने लढणार आणि जिंकणार. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. राणे बंधू आमने सामने, आमदार निलेश राणेंनी विषयच केला क्लोज. बांद्यात युवकाची आत्महत्या, व्हिडिओ करत आरोप. आणि वैभववाडी तरुणीचा आकस्मिक मृत्यू, हलगर्जीपणाचा डॉक्टरांवर आरोप. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह. धन्यवाद.